मैत्री हे व्यक्तीच्या आयुष्यातील खूप महत्त्वाचे नाते आहे. मैत्रीमुळे आपण आनंदी राहतो, आपला ताणतणाव कमी होतो, आपला आत्मविश्वास वाढतो आणि मित्रांशी बोलताना एक निखळ आनंद अनुभवता येतो. मन मोकळे, मनसोक्त हसू शकता, गप्पा मारू शकता. तुमच्या चांगल्या मानसिक आरोग्यासाठी मैत्री ही खूप उपयुक्त गोष्ट आहे. मैत्री ही कधी ठरवून करता येत नाही, ती नकळत होत जाते. मैत्रीला कोणतेही जातीपातीचे, वयाचे, शिक्षणाचे, गरीब श्रीमंतीचे असे कोणतेही बंधन नसते. दोन व्यक्तींना मनमोकळेपणे जगण्याचा आनंदाची अनुभूती देणारे असे हे अत्यंत आनंददायी नातं आहे. थँक्यू.